पण तुम्ही नाही बोलणार तर काँग्रेसवाले बोलणारच आहेत, सेनेवाले बोलणारच आहेत. तुमचा विषय जर योग्य असेल तर जायचं म्हणलं जोरात. मग ते बीजेपी वाले असो, श्रीपाद नाईक असो किंवा प्रमोद सावंत असो, आपलं काम करून घ्यायचं, सोडायचं नाही. तुम्हाला जर कोणी विचारलं तर भाजपाचे राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडेने बोलाय, सांगून नका बिंदास, कोण काय बोलणार नाही तुम्हाला. का श्रीपाद बरोबर नाही. खरंच मला असं वाटतंय बघा, आता मजदूर संघ आहे, मजदूर संघ आंदोलन करणारच ना. विद्यार्थी परिषदेने विद्यार्थ्यांच्या हितासाठी एखादी चुकीची गोष्ट सरकारने केली तर त्याच्यावर आंदोलन करणं हे विद्यार्थी परिषदेचं काम आहे, ते केलं पाहिजे. भले तिथे बसलेला शिक्षण मंत्री आपला जुना कार्यकर्ता असो तर तो शिक्षण मंत्र्याच्या विरोधात करतो, नंतर झाल्यानंतर त्याच्याकडे चाला जाऊ आपण काय असेल. पण मला असं वाटतं की आंदोलन हे आपलं एकदम मोठं युवकांना आपल्याकडे आकर्षित करण्याचं मोठं अस्त्र आहे. ते अजिबात त्याला गंज चढू देऊ नका.